सर्वांनाच टेस्टी आणि हेल्दी खायचं असतं. मग चला करूयात स्प्राउट चाट. कढईत 1 चमचा तेल घ्यायचं. त्यानंतर ही एक हिरवी मिरची आहे जी मी ठेचून घेतलेली आहे. ही जी मिरची आहे ती 2 मिनिटं फक्त त्या तेलामध्ये फ्राय करायची. 2 मिनिट नंतर त्यामध्ये हे मोड आलेले मूग आहेत ते टाकायचे. आणि हे पाव वाटीभर शेंगदाणे आहेत जे मी अर्धा तास झाले पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. हे पाण्यात भिजलेले शेंगदाणे पण त्यामध्ये टाकायचे. आणि हे मक्याचे दाणे. हे सर्व तेलामध्ये थोडा वेळ परतून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकायचं आणि 4 ते 5 मिनिटं शिजू द्यायचं. 4-5 मिनिटं शिजल्यानंतर त्यात जिरेपूड अर्धा चमचा, काळी मिरी पावडर पाव चमचा, चाट मसाला 1 चमचा, थोडीशी कोथिंबीर. आता गॅस 2 मिनिटं फक्त गॅस फास्ट ठेवायचा आणि या फास्ट गॅसवर 2 मिनिटं हे जे मिश्रण आहे ते चांगलं परतून घ्यायचं. 2 मिनिट नंतर गॅस बंद करायचं आणि हे मिश्रण थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावर त्यामध्ये 1 चमचा लेमन ज्यूस टाकायचं आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. आता या प्लेटमध्ये मी हे सगळं काढून घेते आणि चांगलं सेट करून घेते. हे चांगलं सेट करून घेतलंय. त्यावरती आता सजावटीचा भाग म्हणून मी साईडला घेते हा किसलेला गाजर आणि ह्या साईडला घेते हा बारीक चिरलेला कांदा. हा तयार झाला चटपटीत आणि पौष्टिक स्प्राउट चाट, जो घरातील सर्वांनाच आवडेल. रेसिपी पाहिल्याबद्दल थँक्यू. अशा झटपट होणाऱ्या नाश्त्याच्या रेसिपी यापुढे येत राहतील. त्या तुम्हाला पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंडला शेअर करा.